विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. टॉपिकचं नाव आहे रोटेशनल मोशन. बघा, रोटेशनल मोशन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट कुठली आहे? मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, त्याच्यानंतर कायनेटिक एनर्जी, ठीक आहे. त्याच्यानंतर सांगा टॉर्क, अँग्युलर मोमेंटम, पुन्हा पॅरलल ॲक्सिस थेरम, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. मला असे बऱ्याच मुलांशी मी बोललोय, त्यांचं म्हणणं काय असतं की सर फॉर्म्युले माझे सगळे पार्ट आहेत. पण मला तुम्हाला काय म्हणायचं आहे की फॉर्म्युले नुसते पार्ट असून उपयोग काही नाही आहे. सिरियसली काहीच उपयोग नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जास्तीत जास्त MCQच सॉल्व केल्या पाहिजेत, लक्षात घ्या. बरं, टेक्स्टबुक मधले न्यूमेरिकल सॉल्व करून चालतील का? तेवढे पण पुरेसे नाही आहेत, लक्षात घ्या. इथं खूप दुसऱ्या पुस्तकातल्या टेक्स्टबुक सोडून तुम्हाला MCQ सॉल्व केलं पाहिजे. मग आता मी काय करतो आजच्या लेक्चरमध्ये बघा की मी फॉर्म्युले एक्सप्लेन करणार आहेत आणि त्याच्यावर कसे MCQ येऊ शकतील हे मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करणार आहे. मग स्टार्टच आपण केलं होतं, आठवा बघू काय? मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे. मग मोमेंट ऑफ इनर्शिया तुम्हाला माहिती आहे की मग अल्जेब्रिक सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ इच एलिमेंट अँड स्क्वेअर ऑफ इट डिस्टन्स फ्रॉम ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे मी इथे समजा MI आणि RI लिहिलं तर I ची व्हॅल्यू 1 to n येणार, लक्षात घ्या. बरं, हे झालं मोमेंट ऑफ इनर्शिया. फॉर्म्युला काय सांगा? M × R². आता याच्यावरती क्वेश्चन्स कसा येऊ शकतो सांगतो. एक तर पहिली गोष्ट, याचं युनिट विचारू शकतील, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या डायमेन्शन्स विचारू शकतात, लक्षात घ्या. 50 प्रश्नामध्ये एक तर डायमेन्शन्स असतेच जवळपास, लक्षात घ्या. म्हणजे युनिट येईल, डायमेन्शन्स येईल. बरं, त्याची काय फिक्स व्हॅल्यू आहे का? जशी स्टीफन्स कॉन्स्टंटची असते तशी व्हॅल्यू त्याची चेंज होते. आता सगळ्यात महत्त्वाचं काय बघा की तुम्हाला ना ट्रायंग्युलर लॅमिना देतील. त्याच्या प्रत्येक व्हर्टायसेसवर एक एक मास आहे असं देतील, M1, M2, M3, आणि विचारतील इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू, AB म्हणतील. मग अशा वेळेस तुम्हाला समजून घ्या, आता हे मास इथं आहे, हे मास इथं आहे, ॲक्सिस त्याच्यातूनच पास होतोय तेव्हा, आणि ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे तो. आता समजून घ्या, R म्हणजे काय? डिस्टन्स ऑफ पॉईंट फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. आता ॲक्सिस त्यातूनच पास होत असेल तर Rची व्हॅल्यू 0. मग मोमेंट ऑफ इनर्शिया काढताना ह्या दोन मासचा विचार करायची गरज नाही. पण मला काय करावं लागेल? समजा हा इक्विलॅटरल ट्रायंगल असेल तर मला हे डिस्टन्स काढावं लागेल. त्यासाठी मग हे 60, हे 90, हे 30. मग ही साईड अपोजिट टू 60 डिग्री आहे. मग ती √3/2 टाइम्स द हायपोटेनियस असते. मग ते वापरून तुम्हाला डिस्टन्स काढावं लागेल. डिस्टन्स म्हणजे कोण? R. ह्याचं मास M. मग M × डिस्टन्सचा स्क्वेअर करा, मोमेंट ऑफ इनर्शिया मिळेल. काही वेळेस तुम्हाला असं मिळेल की असा ॲक्सिस देतील. एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या मासमधून तो ॲक्सिस पास होतोय ना त्याचे मोमेंट ऑफ इनर्शिया काढावी लागत नाहीये, लक्षात घ्या, कारण त्यातूनच पास होतोय. मग मला इथून हे हाफ डिस्टन्स घ्यावं लागेल. आलं का डोक्यात तुमच्या? शांतपणे बघा, ट्रायंग्युलरच्या ऐवजी स्क्वेअर देतील आणि असे 4 मासेस देतील. काही वेळेस ॲक्सिस असा देतील. मग ह्या दोघांचा विचार करू नका, ह्या दोघांसाठी फक्त M × डिस्टन्सचा स्क्वेअर, M × डिस्टन्स स्क्वेअर. डायगोनलमधून पास होतील असं देतील. मग त्यावेळेस तुम्हाला हे डिस्टन्स काढावं लागेल. मग स्क्वेअरच्या डायगोनलचा फॉर्म्युला काय असतो? √2 × साईड, ती व्हॅल्यू काढावं लागेल. त्याला 2 ने डिवाइड केल्यावर ही व्हॅल्यू मिळेल ना. म्हणजे तुमच्या लक्षात आलंय की मोमेंट ऑफ इनर्शिया तुम्हाला ट्रायंग्युलर लॅमिना, स्क्वेअर लॅमिना देतील आणि त्याची व्हॅल्यू विचारतील. ओके, आता समजून घेण्याचा प्रयत्न करा. ही मोमेंट ऑफ इनर्शिया हे रोटेशनल मोशनसाठी आहे. मग आता मोशनचे कोणते कोणते टाईप आहेत? सर्क्युलर मोशन, हे रोटेशनल मोशन, सिंपल हार्मोनिक मोशन. मग समजून घ्या की कायनेटिक एनर्जी, समजा लिनियर मोशन असेल, समजा लिनियर मोशन असेल, ट्रान्सलेशनल मोशन असेल तर कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो? ½ mv². रोटेशनलमध्ये कायनेटिक एनर्जी, रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो? ½ I ω². मग तुमच्या लक्षात आलं का? लिनियरमध्ये लिनियर व्हेलॉसिटी, इथं अँग्युलर व्हेलॉसिटी, हे हाफ आणि हे हाफ. मग आता उरलं कोण? I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. इथे कोण आहे? मास. मग ह्या दोन प्रॉपर्टीज, फिजिकल क्वांटिटीज म्हणूया, मोमेंट ऑफ इनर्शिया आणि मास, ह्या ॲनालॉगस आहेत. कशा आहेत सांगा? ॲनालॉगस. बरं, आता अजून मोमेंट ऑफ इनर्शिया बद्दल काय देतील? तुम्हाला समजा मीटर रॉड देतील. मग सांगा ही लेंथ 100 सेंटीमीटर आहे. 10 सेंटीमीटरवर एक मास आहे, पुन्हा 80 सेंटीमीटरवर दुसरं मास आहे असं देतील, आणि ॲक्सिस ऑफ रोटेशन सेंटरमधून जातो असं म्हणतील ते. आता जर रॉड असेल ना त्याचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बरोबर सेंटरलाच असतो, लक्षात घ्या. त्यामुळे रॉडची मोमेंट ऑफ इनर्शिया इथे येणार नाही जर सेंटरमधून पास होत असेल तर. बरं, मला काय करावं लागेल? हे मास आणि डिस्टन्सचा स्क्वेअर. पण डिस्टन्स कोणतं? ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून. समजा हे 10 असेल तर हे हाफ म्हणजे 50, म्हणजे हे 40 सेंटीमीटर येईल.
इथून 80 सेंटीमीटर हा मास असेल, हे 20 म्हणजे हे 30, म्हणजे तुम्हाला 30 सेंटीमीटरला पहिला मीटरमध्ये कन्वर्ट केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे अशा न्यूमेरिकलमध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया काढण्यासाठी तुम्ही काय करणार, फॉर्म्युला मास इंटू स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स. ठीक आहे, मग पहिली कन्सेप्ट क्लिअर झाली मोमेंट ऑफ इनर्शिया. आपण आता पुढचा पॉईंट घेऊया. आता या टॉपिकमधला जो पहिला फॉर्म्युला घेतला आपण, मोमेंट ऑफ इनर्शिया, अल्जेब्रिक सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास अँड स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स फ्रॉम ॲक्सिस ऑफ रोटेशन. नेक्स्ट मी 3 फॉर्म्युले एकदम लिहितो. चला, कायनेटिक एनर्जी रोटेशनल हाफ आय ओमेगा स्क्वेअर, टॉर्क आय इंटू अल्फा, आणि अँग्युलर मोमेंटम आय ओमेगा. पण अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला मास इंटू वेलोसिटी इंटू आर, हा पण एक आहे बरं का, लक्षात घ्या. ॲटम मॉलिक्युल्स न्यूक्लियामध्ये सेकंड पोस्टुलेट लक्षात घ्या. आता ऐका, इथं बघा, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. आता आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. आता समजून घ्या, ऑब्जेक्ट जर चेंज होत नसेल, ऑब्जेक्ट सेम आहे, त्याचं मास तेच आहे, तर अशा वेळेस आयची व्हॅल्यू कॉन्स्टंट असते. मग या केसमध्ये आपण कायनेटिक एनर्जीला ई म्हणूया आपण, आणि आर म्हणूया रोटेशनल. इथं पण मी चेंज करतो आर. मग डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ओमेगाचा स्क्वेअर येणार. याचा अर्थ स्क्वेअर रूट ऑफ आर इज प्रोपोर्शनल टू ओमेगा. आता मी महत्वाचं एक्सप्लेन करतोय, लक्ष द्या. मग याचा अर्थ ओमेगा म्हणजे अँग्युलर वेलॉसिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ कायनेटिक एनर्जी. आता विद्यार्थ्यांनो, मी पटकन काही फॉर्म्युले सांगतोय, लक्ष द्या. तुम्ही KTG आठवा, RMS वेलॉसिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ टेम्परेचर, ॲब्सोल्यूट टेम्परेचर. तुम्ही पिरियॉडिक टाइम ऑफ सिंपल पेंडुलम आठवा, 2 पाय अंडर रूट काय सांगा, L/G. मग त्या केसमध्ये पिरियॉडिक टाइम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ L. बरं, हे तिन्ही फॉर्म्युले मी एकत्र का लिहिलेत जरा समजून घ्या, की सगळ्यांमध्ये कंडिशन तशीच आहे. ठीक आहे, म्हणजे बघा, या केसमध्ये तुम्हाला कसं देतील, लक्ष द्या, की समजा ही व्हॅल्यू तुम्हाला देतील की 21% इन्क्रीज झाली. किती पर्सेंट, 21. आता ऐका, सुरुवातीची व्हॅल्यू घ्यायची 100%. किती पर्सेंट, 100%. मग त्या 21% इन्क्रीज झाल्यानंतर झाले किती, 121. बघा, मी काय करतोय बघा, इकडची व्हॅल्यू इकडं लिहितोय, म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न करा. अँग्युलर वेलॉसिटी आणि कायनेटिक एनर्जी रोटेशनल. मग ह्याची व्हॅल्यू जर मी 21% इन्क्रीज केली तर ते 121 होईल. त्याचं स्क्वेअर रूट 11, त्याला 10 न मल्टिप्लाय करा, म्हणजे 110 होईल. याचा अर्थ हे 10% इन्क्रीज झाली. किती झाली सांगा, 10%. नेक्स्ट तुम्हाला देतील की ही व्हॅल्यू 44% इन्क्रीज झाली. किती, 44. ऐका, 44% इन्क्रीज. मग लक्ष द्या की सुरुवातीला 100%, 44% इन्क्रीज झाली की झाली 144%. 144चं स्क्वेअर रूट 12, 12ला 10 मल्टिप्लाय करा, 120, 120, 20 वाढले ना. मग तुमच्या लक्षात येतं का, नेक्स्ट तुम्हाला ते असं म्हणतील की 69% इन्क्रीज, 169, 13, 130 म्हणजे हे 30%. अजून देतील की 96% ही व्हॅल्यू इन्क्रीज केली की मग ही 40%. पण अप्रॉक्सिमेटली ही व्हॅल्यू जर 2% इन्क्रीज होत असेल तर ही व्हॅल्यू 1. मग हे लॉजिक या सगळ्या फॉर्म्युलाला ऍप्लिकेबल आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जमेल तसं तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये काढा, ह्या व्हॅल्यूज, हे फॉर्म्युले लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मग ठीक आहे, आता नेक्स्ट मी तुम्हाला काय सांगितलं बघा, की मी हे सांगितलं तुम्हाला की कायनेटिक एनर्जी. मी अजून दुसरा फॉर्म्युला एक्सप्लेन करतो. आता तो लक्ष द्या, की अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला काय सांगा, आय ओमेगा. मग मी काय करतोय बघा, हे अपॉन 2 आहे, त्याला मी डिनॉमिनेटरला आय न मल्टिप्लाय करतो आणि न्यूमरेटरला सुद्धा या आय न मल्टिप्लाय केलं तर आय स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर म्हणजे आय ओमेगाचा स्क्वेअर होईल. ठीक आहे, बर. मग याचा अर्थ रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला L स्क्वेअर अपॉन 2I. मग हा CET मध्ये प्रिव्हियसली आस्क्ड मध्ये ना हा क्वेश्चन आहे. प्रश्न कसा विचारलाय की L स्क्वेअर अपॉन 2I रिप्रेझेंट्स. मग मला सांगा, L स्क्वेअर अपॉन 2I म्हणजेच रोटेशनल कायनेटिक एनर्जी. ओके, कॅल्क्युलेशन मध्ये तुम्हाला ओमेगाची व्हॅल्यू एक काढता आली पाहिजे, लक्षात घ्या. मग ओमेगाचा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे, सर्क्युलर मोशन मध्ये एक 2 पाय अपॉन पिरियॉडिक टाइम किंवा 2 पाय इंटू फ्रिक्वेन्सी. मग फ्रिक्वेन्सीला तुम्ही n पण वापरू शकता, पण फ्रिक्वेन्सी रिव्हॉल्युशन्स पर सेकंड मध्ये पाहिजे बरं का. तुम्हाला RPM मध्ये व्हॅल्यू दिली असेल 60 ने काय करायचं आहे, डिवाइड. मग हा फॉर्म्युला तर तुमच्या लक्षात आला आता नक्की. मग आता टॉर्कचा फॉर्म्युला, की टॉर्क इक्वल्स टू कोण सांगा, आय अल्फा.
सगळ्यात महत्त्वाचं की टॉर्क काढण्यासाठी ॲक्च्युली आपण एफ इंटू डिस्टन्स बिटवीन फोर्सेस घेतो. मग टॉर्कचं युनिट आहे न्यूटन मीटर. पण बघा फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट असा फॉर्म्युला ऐकल्यासारखं वाटतोय ना. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणजे कोण, वर्क डन. याचा अर्थ वर्क आणि टॉर्क यांच्या डायमेन्शन्स सेम आहेत. म्हणजे बघा परत आलं का डायमेन्शन्स. कुठलाही फॉर्म्युला असू दे डायमेन्शन्स अगोदर करा, आपल्याला काही मिस करायचं नाही, लक्षात घ्या. मग आता या फॉर्म्युलामध्ये सिंपल तुम्हाला ना मग अल्फाची व्हॅल्यू काढता आली पाहिजे. मग अल्फाचा फॉर्म्युला आहे ω2 - ω1/t. ओके. मग तुम्हाला ते 3 कायनेमॅटिक इक्वेशन्स माहिती आहेत. v = u + at, मग s = ut + ½ at², v² = u² + twice as. ते आहेत कायनेमॅटिकल, त्याला आपल्याला रोटेशनल सर्क्युलर मोशन मध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग हे येऊ शकतो, लक्षात घ्या. आता अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला L = कोण, I⍵. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम ही थिअरी कन्सेप्ट होती. याचा अर्थ जर एक्सटर्नल टॉर्क ऍक्ट होत नसेल तर अँग्युलर मोमेंटम ही कॉन्झर्व्ड असते. बघा मी बऱ्यापैकी फॉर्म्युला एक्सप्लेन केल्यानंतर मी तुम्हाला भरपूर MCQ सॉल्व्ह करून देणार आहे. लेक्चर खूप मोठं होणार, लक्षात घ्या, खूप मोठं होणार आहे. मग माझी इच्छा काय, हे लेक्चर झाल्यानंतर तुम्ही पहिला टेस्टमध्ये प्रॉब्लेम नुसते बघा, पट सॉल्व्ह करायला जमते का बघा, आणि नंतरच तुमच्याकडे जे काही पुस्तक असेल त्यातलं MCQ तुमचं तुम्ही नंतर सॉल्व्ह करा. शक्यतो जेव्हा आपल्याला खूप कमी वेळ होता ना तेव्हा आपण ठरवलं होतं, म्हणजे मी, की फक्त प्रिव्हियसली आजकडेच करायचे. पण आता नाही, जेवढे पाठीमागचे आहेत ना प्रिव्हियसली आजकडे तर घ्यायचेच, प्लस अजून जेवढे इम्पॉर्टंट होते तेवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. ऐका आता, जर एक्सटर्नल टॉर्क ऍक्ट होत नसेल तर हे कॉन्स्टंट, याचा अर्थ हे पण कॉन्स्टंट, म्हणजे I1⍵1 = I2⍵2. आता ω1चा फॉर्म्युला मग 2π/T1 I2 आणि 2π/T2. मग ह्याच्यावरती फॉर्म्युला कशावर येतील तुम्हाला माहिती आहे, ते बॅलेट डान्सर. ओके, त्याच्यावरचं न्यूमेरिकल आहे. किंवा असं विचारतील की अर्थ, मग अर्थच्या बाबतीत ते काय देतील की मोमेंट ऑफ इनर्शिया चेंज करतील आणि पिरियॉडिक टाइममध्ये किती चेंज झाला ते विचारतील. मग ते मास रेडियस चेंज करतील. मग विद्यार्थी मित्रांनो, मग हे फॉर्म्युले पण तुमच्या लक्षात आलेत. आपण आता पुढचे फॉर्म्युले बघूया. आता आपण काय करूया, या टॉपिकमधले कुठले कुठले ऑब्जेक्ट बघा. रिंग, ठीक आहे, त्याच्यानंतर डिस्क, त्याच्यानंतर रॉड, स्पियर आणि सिलेंडर लक्षात घ्या. मग याचे सगळे फॉर्म्युले मी तुम्हाला आता एक्सप्लेन करेन. फॉर्म्युला एक्सप्लेन करत असताना सांगतो, लक्षात घ्या, काही न्यूमेरिकल अगदी फॉर्म्युला बेस्ड आहेत, ते तुमचं तुम्ही सॉल्व्ह कराल, पण काही ठिकाणी थोडाफार विचार करावा लागतोय. मग चला आपण पहिल्यांदा रिंगचा विचार करूया. मी एका वेळेस एक ऑब्जेक्ट घेणं, बऱ्यापैकी चांगली डायग्राम काढायचा प्रयत्न करतोय. आता हा जो ॲक्सिस आहे ना तो सेंटरमधून पास होतोय. ओके, त्याला मी म्हणतो IC. मग रिंगसाठी लक्षात ठेवा फॉर्म्युला आहे mr². एक काम करूया, लगेच ना डिस्कचं पण घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला दोन्ही फॉर्म्युले लक्षात राहायला सोपं पडेल. सांगा, रिंगसाठी mr², तर डिस्कसाठी mr²/2. लक्षात ठेवायला सोपं पडेल. आता हा जो ॲक्सिस आहे तो डायमीटर मधून पास होतोय, मग त्याला मी ID म्हणतो. आता परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम वापरून त्याची व्हॅल्यू काढले आणि ती व्हॅल्यू याच्या हाफ असते, मग ती येणार, ही mr² आहे ना, mr²/2. सेम लॉजिक इकडे वापरूया की डायमीटर मधून ॲक्सिस पास होतोय, मग ID ची व्हॅल्यू ह्याच्या हाफ होणार, ते ऑलरेडी mr²/2 आहे, अजून 2 ने डिवाइड केलं की ते 4 होणार. फॉर्म्युले पाठ होत आहेत ना, पाठ करायचेच आहेत, लक्षात घ्या. रिंग पासून सुरुवात केली आपण, mr², त्याच्या हाफ तिकडं, mr²/2 तिकडे mr²/4. आता अतिशय महत्वाचं, अतिशय म्हणजे अतिशय. आता हा जो ॲक्सिस आहे याला आपण IO म्हणूया आपण, तो याला पॅरलल आहे. मग मी पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करून त्याच्या ठिकाणी असणारी मोमेंट ऑफ इनर्शिया काढतो. फॉर्म्युला काय, IO = IC + m × h². आता या केसमध्ये ही जी h ची व्हॅल्यू आहे दॅट = R आहे. मग होणार काय, IC ची व्हॅल्यू mr², इथं परत mr², mr आणि mr 2mr² येणार. ॲक्सिस पण सांगतो ऐका, हा ॲक्सिस टँजंट आहे पण तो परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे, इन द प्लेन नाही आहे, लक्षात घ्या. तेव्हा त्याची व्हॅल्यू येणार आहे 2mr². लक्षात घ्या. सेम केस इकडे घेऊया आपण, याला मी पॅरलल घेतो असं इथं. ओके,
ह्याला आपण आय ओ इक्वल्स टू परत आय सी प्लस एम इंटू एच स्क्वेअर. या केसमध्ये एच इक्वल्स टू परत आर आहे. त्याच्यावर होणार काय बघा, आय सीची व्हॅल्यू एम आर स्क्वेअर बाय 2 प्लस एचची व्हॅल्यू आर एम आर स्क्वेअर. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, इथं येणार आहे 3/2 एम आर स्क्वेअर. पण हा पण टँजंट आहे, पण तो परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे. इन द प्लेन टँजंट असेल तर तो डायमीटरला पॅरलल येतो. इन द प्लेन असेल तर तो पॅरलल कोणाला येणार सांगा, डायमीटरला. मग या ॲक्सिससाठी पुन्हा मी आय ओ लिहितो बरं का, लक्षात घ्या. फॉर्म्युला परत काय सांगा, इथं आय डी लिहूया आपण, याला पॅरलल आहे, प्लस एम इंटू डिस्टन्सचं स्क्वेअर. आता आय डी कोण आहे, एम आर स्क्वेअर बाय 2. डिस्टन्स कोण आहे, एच इक्वल्स टू आरच आहे, तेवढंच डिस्टन्स आहे परत, त्यामुळे एम आर स्क्वेअर. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 3/2 एम आर स्क्वेअर येणार. ओके, इथं हा ॲक्सिस टँजंट आहे पण इन द प्लेन आहे. मग या केसमध्ये परत तसंच की आय डी प्लस एम इंटू एच स्क्वेअर. आय डीची ही व्हॅल्यू आहे एम आर स्क्वेअर बाय 4 परत एम आर स्क्वेअर म्हणजे होणार 5/4 एम आर स्क्वेअर. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, रिंग आणि डिस्क 4 फॉर्म्युले आहेत. ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर, पासिंग थ्रू डायमीटर, टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेन, टँजंट इन द प्लेन. पण सीईटीत प्रश्न कसा आला माहिती आहे का, हे 4 फॉर्म्युले तुमच्या समोर आहेत. मग विचारतील मोमेंट ऑफ इनर्शिया इज मिनिमम, नेहमी मिनिमम अलॉंग द डायमीटर असते, लक्षात घ्या. डायमीटरची व्हॅल्यू बघा, ही व्हॅल्यू एम आर स्क्वेअर बाय 2 सगळ्यात कमी आहे, हे लक्षात घ्या. मग 2 फॉर्म्युले तुमच्या लक्षात आले का, रिंग आणि कुठले सांगा, डिस्क. आता आपण दुसरे फॉर्म्युले बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आता नीट लक्ष द्या, मी काय सांगतो ते बघा. की आता आपण रॉडचं घेऊया आपण, आणि रॉडच्या सेंटरमधून जर ॲक्सिस पास होत असेल तर त्याची व्हॅल्यू आहे एम एल स्क्वेअर बाय 12. एम एल स्क्वेअर बाय 12. आता समजून घ्या, एक तर ते म्हणतील ॲक्सिस पासिंग थ्रू द एक्स्ट्रीम एंड. मग त्यावेळेस असा जर ॲक्सिस असेल तर हा झाला तुमचा आय सी, मग हा येणार आय ओ. मग फॉर्म्युला काय आठवा, पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करणार की आय ओ इक्वल्स टू आय सी प्लस एम इंटू एचचा स्क्वेअर. ठीक आहे, मग आय सीची व्हॅल्यू कोण आहे, एम एल स्क्वेअर बाय 12. आता समजून घ्या, इथं रेडियस वगैरे काही नाही आहे, हे टोटल लेंथ यल असेल तर ही एल बाय 2 येणार ना, आणि एचचा स्क्वेअर केल्यानंतर एल स्क्वेअर बाय 4 येणार. मग तुम्ही त्याचा डिनॉमिनेटर सेम करा, याला 3 न मल्टिप्लाय करा, वरती 3 प्लस 1 4 एम एल स्क्वेअर अपॉन 12 म्हणजे एम एल स्क्वेअर बाय 3. मग असं तुम्हाला विचारू शकतील. प्लस आणखीन काय विचारतील, तुम्हाला कायनेटिक एनर्जी विचारतील, रोटेशनल. फॉर्म्युला काय सांगा, आय ओमेगा स्क्वेअर. आयची व्हॅल्यू सांगा एम एल स्क्वेअर अपॉन 12 इंटू ओमेगा स्क्वेअर 1/24. आता हे काय वाचा, एम. एक लक्षातच ठेवा, मास म्हणजे व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. आता हा जो रॉड आहे ना, तो आपण असं इमॅजिन करूया सिलेंड्रिकल आहे. कसं आहे सांगा, सिलेंड्रिकल. मग तुम्हाला ठीक आहे, ते देतील सिलेंड्रिकल, नाहीतर ते रेक्टँग्युलर. तुम्हाला कसं करतील, व्हॉल्यूम काढायचं असेल ना, तर समजा सिलेंड्रिकल असेल तर पाय आर स्क्वेअर इंटू एल घेतलं पाहिजे. पाय आर स्क्वेअर इंटू एल, मग एल इंटू एल स्क्वेअर काय होतील, एल क्यूब. म्हणजे त्यानुसार पण थांबा, मास काढण्यासाठी व्हॉल्यूमला डेन्सिटीने काय करावं लागेल, मल्टिप्लाय. मग तुमच्या रॉडचा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आलाय. तर आता अजून एक फॉर्म्युला सांगतो स्पिअरचा. स्पिअरच्या बाबतीत काय होतं की कसंही गेलं तरी तो ॲक्सिस सेंटरमधून जातो. मग इथं अलॉंग द डायमीटरचा कुठला फॉर्म्युला नाहीच आहे, लक्षात घ्या. मग स्पेअरसाठी सेंटरमधून जे पास होतं त्याचा फॉर्म्युला आहे 2/5 एम आर स्क्वेअर. आणि टँजंट असेल तर तुम्हाला माहितीच आहे, आपण काय करतो की आय ओ इक्वल्स टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. आय सीची व्हॅल्यू आहे 2/5 एम आर स्क्वेअर आणि एच इक्वल्स टू इथं आर आहे, मग इथं आर स्क्वेअर. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, म्हणजे इथं 2 + 5 7/5 एम आर स्क्वेअर अशी तुम्हाला व्हॅल्यू मिळेल. मग एवढे फॉर्म्युला लक्षात आलेत. आपण काय होतं बघा, गडबडीत एखाद दुसरा फॉर्म्युला मांडून द्यायचं राहून जाईल बरं का. म्हणजे इलॅस्टिसिटी लेक्चरमध्ये मला वाटतं सॅकचा फॉर्म्युला राहिला माझ्याकडून, मग तेवढं तुम्ही कन्सिडर करा. आणि मगाशी सुद्धा की ओमेगाची व्हॅल्यू काढताना समजा तुम्हाला थीटा दिलंय अँग्युलर डिस्प्लेसमेंट, समजा दिलंय 6t² + 3t + 1 आणि विचारलंय अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर डिस्प्लेसमेंट दिले, अँग्युलर व्हेलॉसिटी काढा की त्याचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी, आणि ॲट द एंड ऑफ 2 सेकंड 3 सेकंड दिले असेल व्हॅल्यू पुट करू शकता. चला आपण आता पुढचे फॉर्म्युले बघूया. आता जे मी फॉर्म्युले घेणार आहे ना ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर सीईटीत प्रश्न कसे आहेत ते पण मी एक्सप्लेन करणार आहे, समजून घ्या.
हा स्लोप आहे आणि या ठिकाणी रिंग आहे. जेव्हा ती रिंग खाली येईल ना, जेव्हा ती तिथून ते खाली येईल ना, तेव्हा त्याच्यात लिनियर ट्रान्सलेशनल पण कायनेटिक एनर्जी असणार आहे, प्लस ती रोटेट पण होणार आहे ना, म्हणजे ती रिंग पुढं पण चालले प्लस रोटेट होत चालले. म्हणजे या केसमध्ये मला जर टोटल एनर्जी काढायची असेल तर मग मला हाफ mv² आणि हाफ I ओमेगा स्क्वेअर केलं पाहिजे. लक्षात घ्या, हाफ I ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय करतोय बघा की v म्हणजे कोण, r ओमेगा, पण ठीक आहे v² मी तसंच ठेवतो, समजून घ्या. आता रिंगच्या बाबतीत मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला असतो mr² इंटू ओमेगा स्क्वेअर. तर v = r ओमेगा. मग ओमेगा म्हणजे काय नाही सांगा, v/r. म्हणजे मला इथं मिळेल v² काय सांगा, r². मग याला हे काय होतील, कॅन्सल. आता समजून घ्या, मी असं करत नाही, लक्ष द्या मी काय सांगतोय ते बघा. मी असं करतो की हाफ m ची व्हॅल्यू, I ची व्हॅल्यू m इंटू k² पुट करतो. m इंटू काय सांगा, k², तरी पण चालतंय. म्हणजे बघा मी पुसतोय परत, समजून घ्या. म्हणजे I ची व्हॅल्यू दोन प्रकारे पुट करू शकता तुम्ही. एक तर काय सांगा, जे असेल ऑब्जेक्ट त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया, नाहीतर m इंटू k². आता हे k म्हणजे काय, रेडियस ऑफ गायरेशन, हे लक्षात घ्या. पण जाऊ दे, चला आपण रिंगची व्हॅल्यू पुट करूया mr² आणि इंटू r² ची व्हॅल्यू v²/r². r² ला r² काय होतील, कॅन्सल. आता महत्वाचं लक्ष द्या. मग हाफ mv², हाफ mv² म्हणजे लिनियर कायनेटिक एनर्जी व्हॅल्यू जी आहे तीच रोटेशनलची येते ना. याचा अर्थ दोन्ही व्हॅल्यू इक्वल आहेत. मग सीईटीत तुम्हाला काय विचारतील माहिती आहे का, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज लिनियर कायनेटिक एनर्जी, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज रोटेशनल कायनेटिक एनर्जी. पण दोघांच्या व्हॅल्यू सेम असल्यामुळे आन्सर येणार 50%. म्हणजे याच्यात ना 50% लिनियर आहे, 50% रोटेशनल आहे. मग तुमच्या लक्षात आलं. बरं, हा ऑब्जेक्ट रिंग आहे. मग तसं आपण डिस्कचा विचार करूया. आता समजा इथून डिस्क रोल होत खाली आली तर त्याची टोटल एनर्जी असणार आहे हाफ mv² आणि हाफ I ओमेगा स्क्वेअर. चला व्हॅल्यू पुट करूया, हाफ mv². समजून घ्या, हे हाफ तसंच डिस्कला येणार mr²/2 आणि इथं येणार v²/r². r² ला r² काय होतील, कॅन्सल. जरा लिहिताना असं लिहितो म्हणजे समजेल, mv²/2 लिहितो आणि इथं लिहितो mv²/4. काय कळतंय का बघा, 2 × 2 काय आलं सांगा, 4. म्हणजे इथं जी व्हॅल्यू आहे त्याची हाफ इथं आहे. आता मात्र तुम्हाला विचारतील व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज काय म्हणतील म्हणूया आपण, लिनियर. मग अशा वेळेस काय करूया माहिती आहे का, समजून घ्या. पहिल्या ह्या दोघांची ॲडिशन करूया. चला याला 2 न मल्टिप्लाय करूया, 2. तेव्हा दोघांचा डिनॉमिनेटर 4 होईल. 2 आणि 1 3mv². मग तुम्हाला ना फ्रॅक्शन विचारला असेल तर व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज लिनियर विचारला असेल तर तुम्ही वरती, किंवा रोटेशनल विचारलंय, मग रोटेशनल कायनेटिक एनर्जी. मग टोटल किती आहे, 3/4 mv². बरं ही किती आहे, mv²/4 किंवा 1/4 mv². mv² ला mv² कॅन्सल होईल, 4 ला 4 कॅन्सल होईल, म्हणजे 1/3 आन्सर येईल. म्हणजे बघा 3 पैकी 1 पार्ट हा रोटेशनल आहे, म्हणजे 2 पार्ट हे कायनेटिकचे आहेत, लक्षात घ्या, लिनियर. पण जर पर्सेंटेजमध्ये विचारला असेल तर तुम्ही याला 100 ने मल्टिप्लाय करा. आता विद्यार्थ्यांनो, स्पिअरचं तुमचं तुम्ही करा ना, स्पिअरच्या बाबतीत तसं लिहिणार तर फक्त I ची व्हॅल्यू काय येणार, 2/5 mr². पण मला घ्यायचा आहे स्पिअरचा, कारण त्याच्यावर सीईटी प्रश्न आला होता. बरं लक्ष द्या, ही डिस्क आहे बरं का. तुम्हाला दिसताना काय दिसेल की स्पिअर आणि डिस्क एकसारखे दिसेल, पण नाही आहे. मग बघा एक काम काय करतो बघा, मी हे एवढं पुसतोय डिस्कचं, कारण स्पिअरसाठी मला थोडीशी जागा लागेल. लक्ष द्या. मग स्पिअरसाठी टोटल कायनेटिक एनर्जी हाफ mv² आणि हाफ I ओमेगा². ओके, मग हाफ m इंटू v² हाफ 2/5 mr². ह्याची व्हॅल्यू v²/r². r² ला r² कॅन्सल होईल, म्हणजे हाफ mv². 2 ला 2 कॅन्सल, r² ला r², 1/5 mv². चला 5 + 2 7/10 mv². चला ही झाली टोटल. ठीक आहे, ही कसली झाली सांगा, टोटल. पण आता प्रश्न काय विचारतो बघा तुम्हाला मी,
काय प्रश्न आहे माहिती आहे का, की लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की ही आहे लिनियर कायनेटिक एनर्जी आणि ही रोटेशनल कायनेटिक एनर्जी. मग लिनियर कायनेटिक एनर्जीला किती % रोटेशनल आहे असं विचारलंय त्यांनी, टोटलचं काय विचारलंच नाहीये. बघा कुणाचं विचारलंय, लिनियरचे किती % रोटेशनल असं विचारलंय. मग रोटेशनलची व्हॅल्यू पुट करूया ना. मग रोटेशनलची व्हॅल्यू किती आहे सांगा, 1/5 mv². लिनियरची किती आहे, 1/2 mv². ह्याला हे कॅन्सल, हे इंटू रेसिप्रोकल करा 2/5 म्हणजे 5 मधले 2 पार्ट. पण जर पर्सेंटेजमध्ये विचारलं असेल तर तुम्ही त्याला 100 न मल्टिप्लाय करा, मग आन्सर येणार आहे 40%. मग तुम्हाला जेव्हा हा प्रश्न विचारला असेल ना, पटकन तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की रेशो कुणाचा कुणाशी विचारलाय. टोटल एनर्जी त्यांनी विचारलेच नाहीये. मग हा तुमच्या लक्षात आला रोलिंग मोशनचा क्वेश्चन आहे. कुठला आहे सांगा, रोलिंग मोशन. मग तुम्हाला होमवर्क काय देतो लक्षात घ्या की तुम्ही रोलिंग मोशन मध्ये एक कन्सेप्ट आहे ॲक्सिलरेशन, तो आठवत असेल, g sin θ अपॉन 1 + k² अपॉन r² काहीतरी फॉर्म्युला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय करा की हे फॉर्म्युले काही पाठ करू नका. जास्तीत जास्त 15-20 सेकंद लागतात जर आपण फास्ट हे कॅल्क्युलेशन केलं तर. कारण का पाठ करू का नका म्हणतोय मी तुम्हाला, ह्याच्यावरती काही जास्त न्यूमेरिकल नाही आहेत जास्त न्यूमेरिकल. आणि आलं तर आपले बेसिक हे फॉर्म्युले पाठ आहेत मोमेंट ऑफ इनर्शियाचे, त्याचाच वापर करून आपण सोडवू शकतोय ना. मग तुमच्या लक्षात आलं असेल की रोलिंगचा अजून एक फॉर्म्युला मी तुम्हाला करायला सांगितलाय ॲक्सिलरेशनचा, तो एक परफेक्ट करा. चला आपण आता दुसरे फॉर्म्युले बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आता मी काही MCQ सॉल्व्ह करून घेतो, लक्षात घ्या. आता बघा मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम्स आहेत तसे येतात मॅथ्समध्ये, लक्षात घ्या. केमिस्ट्रीमध्ये, फिजिक्समध्ये येत नाही आहेत. मग आता हा प्रॉब्लेम जो प्रिव्हियसली आजकडे तो कसा आहे बघा. एक डायॲटॉमिक मॉलिक्यूल आहे, याचा अर्थ त्यात 2 ॲटम आहेत, लक्षात घ्या. मग समजून घ्या, हा एक ॲटम आहे आणि हा ॲटम आहे, त्यांनी त्यांच्यामधलं डिस्टन्स d दिलंय. विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम मी लिहून देत नाही आहे, पण मी एक्सप्लेन करताना व्यवस्थित करतो, जेणेकरून हा एवढा मोठा प्रॉब्लेम लिहून द्यायची काही गरज नाही. कारण CET तोच इश्यू असतो, प्रॉब्लेम विनाकारण तुम्हाला मोठा दिलेला असतो, वाचायला वेळ जातोच आपला, लक्षात घ्या. आणि त्यामुळं तुम्हाला ते पटकन डिसाईड करायला जमलं पाहिजे की गिवन डाटा काय आहे त्याच्यात. म्हणजे यामध्ये डिस्टन्स d दिलंय, k म्हणजे त्याची रोटेशनल कायनेटिक एनर्जी दिलंय, म्हणजे k म्हणजे ½ हे त्यांनी दिलंय. आणि त्यांनी विचारलंय फाइंड अँग्युलर फ्रिक्वेन्सी. अरे म्हणजे ओमेगाच विचारले, लक्षात घ्या. अँग्युलर वेलॉसिटीच विचारले, हे लक्षात घ्या. ऑप्शन्स दिलेत त्यांनी भरपूर, पण इन टर्म्स ऑफ d, k आणि m दिलंय. आता m म्हणजे मास आहे, ह्याचं मास m, ह्याचं मास m. समजून घ्या, ही जी सिस्टीम आहे ना ती इथून अशी रोटेट होणार आहे म्हणून आपण, हे असा ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. मग तुम्हाला स्टार्टलाच मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला घेतलेला आठवतोय का बघा. मोमेंट ऑफ इनर्शिया घेताना मासला स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स, आता ह्या ॲक्सिस पासून या मासचा डिस्टन्स आहे d/2. आता बऱ्याच मुलांचा घोटाळा काय होईल लक्षात घ्या, ती ह्याला स्पिअर समजतील आणि त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया डायरेक्ट लिहितील 2/5. नाही, पॉइंट मासेस आहेत, हे डोक्यात ठेवा. म्हणजे बघा मास इंटू d/2चा स्क्वेअर म्हणजे d²/4. पण असे ऑब्जेक्ट किती आहेत, 2 आहेत ना, इकडे एक आणि इकडे एक, त्यामुळे मला इथं 2 न मल्टिप्लाय केलं पाहिजे. म्हणजे मला इथं मिळेल md²/2. मग चला आय ची व्हॅल्यू मिळाली मला. ओके, आय ची व्हॅल्यू मिळाली. मग आता मी व्हॅल्यू तर पुट करतो. त्यांनी विचारलं होतं काय सांगा, ओमेगा. मग झालं काय बघा की कायनेटिक एनर्जी k तसंच ठेवा, हाफ आय ची व्हॅल्यू md²/2 इंटू ओमेगा². 2 2 जा 4 म्हणजे 4k अपॉन m इंटू d² म्हणजे ओमेगा². पण त्यांनी ओमेगा विचारलंय, मग तुम्हाला आन्सर मिळेल बघा, स्क्वेअर रूट काढायचं आहे. मग 4चं स्क्वेअर रूट 2, d² d आणि √k अपॉन m. जेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हे जेरॉक्स मिळेल त्यातला 13वा हा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. एकदम इझी आहे, लक्षात घ्या. आता तसंच मी लगेच एक प्रॉब्लेम घेतो की समजा ही डिस्क दिले तुम्हाला. ओके, काय सांगा, ती डिस्क आहे आणि त्या डिस्कला 4 पॉइंट मासेस त्यांनी नंतर अटॅच केलेत, 4 पॉइंट मासेस, आणि त्यांनी विचारलंय मोमेंट ऑफ इनर्शिया. ती डिस्क रोटेट होते. समजून घ्या की टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया काढताना पहिल्यांदा डिस्कसाठी काय फॉर्म्युला आहे, mr²/2. आणि नेक्स्ट आता बघा, हे कॅपिटल M आहे, ह्यांचं मास m दिलंय. बघा मास असं 4 कॉर्नरवर घ्यायचं असं काय नाही, कुठेही घ्या. ॲक्सिस पासून त्याचं डिस्टन्स हे रेडियस एवढंच असणार आहे. म्हणजे मला एकाचं काढतो मी, कसं काढायचं, मास इंटू डिस्टन्सचा स्क्वेअर. अरे पण 4 मासेस आहेत ना, म्हणजे 4mr². म्हणजे जेरॉक्स मधला 5वं
5वं न्यूमेरिकल आहे. मग हे पण तुमच्या लक्षात आलंय. बघा का न्यूमेरिकल CET थोडेसे वेगळे असतात, इझी असतात. आणि माझं म्हणणं काय बघा, जेव्हा आपल्याला रोटेशनलचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह कराल, मी तुम्हाला ना जवळजवळ 140 न्यूमेरिकल्स दिलेत. सर्क्युलरमध्ये तर 160 मी सिलेक्ट केलेत, म्हणजे दोन्ही मिळून 300 क्वेश्चन. ऑसिलेशनमध्ये दिलेत ऑलरेडी मी. म्हणजे होतं काय, हे जर आपण पहिले 4-5 टॉपिक सोडवले, हे असे प्रॉब्लेम्स आपल्याला जमायला लागले ना, कॉन्फिडन्स खूप हाय ठरणार आहे. चला आपण आता नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. आता नेक्स्ट जो प्रॉब्लेम घेतो तो बघा, लक्ष द्या की 34 नंबरचा आहे की माझ्याकडे एक डिस्क आहे. ओके, आता डिस्कचं मास m आहे, रेडियस r आहे आणि अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा आहे. मग मला सांगा, मग अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला येणार I ओमेगा. ओके, आणि I ची व्हॅल्यू काय येणार सांगा, mr²/2. मग I ची व्हॅल्यू येणार आहे mr²/2 इंटू ओमेगा. हे L1 म्हणूया आपण, इनिशियल अँग्युलर मोमेंटम. आता काय केलं माहिती का, लक्षात घ्या बघा. नेक्स्ट कंडिशन त्यांनी काय सांगितलंय की त्यांनी दिलंय की दोन स्मॉल स्पियर, म्हणजे त्याला आपण पॉईंट मास कन्सिडर करायचं आहे. Each of mass m are gently attached to the diametrically opposite point. आता मी ही डिस्क अशी काढतोय, म्हणजे इथं एक आहे m आणि इथं पण आहे m. आता होणार काय बघा की अँग्युलर मोमेंटम इथं कॉन्स्टंट राहणार आहे ना, एक्सटर्नल टॉर्क ऍक्ट होत नाही, इथं मास फक्त अटॅच केलं. मग मी नवीन अँग्युलर मोमेंटम काढताना काय करतोय बघा, लक्षात घ्या. L = काढताना ओमेगा समजून घ्या, नवीन अँग्युलर व्हेलॉसिटी चेंज होणार आहे. म्हणजे आपण असं करूया, चला. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क म्हणजे mr²/+2. तुम्हाला आठवतं का की हे आन्सर m × r² मला घ्यावं लागणार आहे या माससाठी. पहिलाच फॉर्म्युला अल्जेब्रिक समचा. मग हे पण मास असल्यामुळे येणार आहे 2 स्मॉल m काढायला विसरू नका, r². ओके, आणि नवीन वेलॉसिटीला मी ω1 म्हणणार आहे. आता लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम नुसार या दोन व्हॅल्यू सेम असणार आहे. म्हणजे कुठल्या व्हॅल्यू की mr²/2 प्लस ट्वाइस कॅपिटल mr² इंटू ω1 दॅट इक्वल्स टू mr²/2 आणि इंटू ओमेगा. आता लक्ष द्या, मी काय करतोय बघा, ह्याला इथं 2 न डिवाइड करतो, 2 न मल्टिप्लाय, त्यामुळे 4 होतील ते. आणि मी काय करतोय की समजून घेण्याचा प्रयत्न करा, r²/2 कॅन्सल करतोय, म्हणजे मॅडम उरलो कोण बघा m. r²/2 गेलं 4m ω1, r²/2 गेलं m इंटू ओमेगा. मग मला ω1 ची व्हॅल्यू मिळाली m/m+4m आणि इंटू ओमेगा. अतिशय इझी. मग तुमच्या लक्षात आलं का, ह्या दोघांना म्हणलंय स्पियर, पण याचं मास दिलंय m, स्मॉल m दिलंय आणि डिस्कला कॅपिटल M. मग तुमच्या लक्षात आला असेल तो प्रॉब्लेम. तर आपण आता पुढचा घेऊया लगेच. बघा, त्यांनी पुढच्याच प्रॉब्लेममध्ये 35वा प्रॉब्लेम आहे, हा 34वा होता, सेंट्रिपिटल फोर्स विचारलाय. आता सगळ्यांना माहित आहे सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे कोण, mv²/r. आता काय करूया बघा, याला m न मल्टिप्लाय करूया, m न डिवाइड करूया v², r² न मल्टिप्लाय करूया, r² न डिवाइड करूया. पण ऑलरेडी एक r आहेच ना इथं, म्हणजे मला मिळालं काय बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथं ऑलरेडी मी m न मल्टिप्लाय केलं, तर m² होणार आहे, म्हणजे mvr² डिवाइड बाय m इंटू r³. पण मी मगाशीच मी बोललो होतो की mvr म्हणजे अँग्युलर मोमेंटम, म्हणजे इथं येईल L²/m इंटू r³. मग हा फॉर्म्युला सुद्धा कुणाचा आहे सांगा, सेंट्रिपिटल फोर्सचा. मग लक्षात आले प्रॉब्लेम. आपण आता नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया. आता बघा 52 नंबरचा प्रॉब्लेम काय दिसतोय बघा, नीट ऐका. इफ रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज 40%, 40%, 40% ऑफ ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी, देन द बॉडी मस्ट बी. मग अशीच एक्सप्लेन केले, 40% म्हणले की स्पियर. मग हा प्रॉब्लेम इझिली तुम्हाला जमेल. त्याच्यानंतर त्यांनी काय दिलंय बघा की अँग्युलर व्हेलॉसिटी इन्क्रीज बाय 20%, देन कायनेटिक एनर्जी विल इन्क्रीज बाय. आठवा मी तुम्हाला सांगतो, हा ॲक्च्युली हा जो 50वा प्रॉब्लेम आहे ना बघा, तुम्हाला मगाच आठवतं का की ओमेगा हे √e होतं. मग हे जर 20% इन्क्रीज, तर हे असणार आहे 44. तुम्ही मगाचं आठवा. विद्यार्थी मित्रांनो, या इथं ना 140 पैकी की नाही सगळेच प्रॉब्लेम मला इझी वाटतात. म्हणजे बघा की कायनेटिक एनर्जी दिले, मोमेंट ऑफ इनर्शिया दिले आणि अँग्युलर मोमेंटम विचारले. कायनेटिक एनर्जी दिले, मोमेंट ऑफ इनर्शिया दिले आणि काय विचारलंय सांगा,
अँग्युलर मोमेंटम. मग तुम्हाला आठवतंय का की कायनेटिक एनर्जी आठवा ना L²/2 आहे. मग त्यांनी काय काय दिलं मी तुम्हाला सांगितलं. कायनेटिक एनर्जी दिले त्यांनी. अजून त्यांनी काय दिले मोमेंट ऑफ इनर्शिया दिलंय आणि अँग्युलर मोमेंटम विचारलंय. म्हणजे जास्तीत जास्त हे न्यूमेरिकल्स आहेत ना स्ट्रेट फॉरवर्ड आहेत लक्षात घ्या. पण त्यासाठी फॉर्म्युले नुसते पुस्तकातले आहेत ते नको आहेत. थोडेसे ट्विस्ट पण तुम्हाला करायला जमले पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो आता जे न्यूमेरिकल घेतोय ना ते सिलिंग फॅन्स आहे लक्षात घ्या. सर्क्युलर मोशन मध्ये सुद्धा हे प्रॉब्लेम आहेत. सिलिंग फॅनचं न्यूमेरिकल काय असतं. एक तर तो फॅन स्विच ऑफ असेल. स्विच ऑन केल्यानंतर तो फिरायला लागेल आणि तुम्हाला ते काहीतरी विचारतील. अल्फा बद्दल विचारतील, आय बद्दल काही विचारतील. इथं कसं विचारलंय बघा की फॅन ऑलरेडी फिरतोय आणि तो स्विच ऑफ केलाय. साहजिक आहे. मग आपण काय करूया की ω1 ही त्याची इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी असं मानूया. त्यांनी काय दिलंय की ती व्हॅल्यू हाफ होते. म्हणजे ω2 ची व्हॅल्यू इनिशियलच्या हाफ होते. पण केव्हा जेव्हा 36 रिव्हॉल्युशन्स कंप्लीट होतात रोटेशन्स. ओके बघा हा झेरॉक्स मधला 14वा प्रॉब्लेम आहे. समजून घ्या एक रिव्हॉल्युशन म्हणजे 2π. एक रिव्हॉल्युशन म्हणजे किती सांगा 2π. मग 36 रिव्हॉल्युशन म्हणजे 72π आला. समजून घ्या त्यांनी विचारलंय की तो थांबेपर्यंत किती रिव्हॉल्युशन्स कंप्लीट होतील आणि त्यांनी काय दिलंय की अल्फा कॉन्स्टंट आहे. अँग्युलर रिटार्डेशन युनिफॉर्म म्हणजेच कॉन्स्टंट आहे. अवघड आहे न्यूमेरिकल हे नीट लक्ष द्या. आता आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे कुठला बघा की हा की v² = u² + 2s म्हणजे ω2² = ω1² + twice alpha into theta. मग ω2 म्हणजे याचा स्क्वेअर म्हणजे तो किती येईल सांगा ω1²/4 दॅट इक्वल्स टू ω1² याची व्हॅल्यू आहे 72π. हे प्लसचं मायनस करा इकडं म्हणजे हे प्लस इकडं मायनस होतील. मग ω²/4 - ω1² इक्वल्स टू 2 × 72π इंटू अल्फा. आता लक्षात घ्या हे 1/4 - 1 म्हणजे -3/4 येतील. ω1² हे 2 × 72π इथं येतील आणि दॅट इक्वल्स टू अल्फा. ही ठेवा तशीच व्हॅल्यू. हे कॅल्क्युलेशन करू नका. पुन्हा लास्ट मोमेंटला आपल्याला ते उलटं हेच इझी ठरणार आहे. इथं वेळ घालवू नका. अल्फाची व्हॅल्यू मिळाली. अल्फा कॉन्स्टंट आहे. नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे फॅन थांबणार आहे म्हणजे त्याची ω2 ची व्हॅल्यू काय आली सांगा 0. पण ω1 म्हणजे ही घेऊन नाही चालणार आपल्याला इनिशियल. आपण सेकंड पार्ट करतोय ना. पहिल्या पार्टमध्ये तो 0 रोटेट होत होता त्याची वेलोसिटी हाफ झाली. आता हाफचं 0 होणार आहे म्हणजे इथं व्हॅल्यू हाफ असणार आहे म्हणजे /4 + 2 अल्फा कॉन्स्टंट आणि नवीन थीटाला θ1 म्हणूया आपण. समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता इथं मी 2 × अल्फाची व्हॅल्यू ब्रॅकेटमध्ये पुट करतो. बघा ती अल्फाची व्हॅल्यू आहे 3ω1² डिवाइड बाय 4 2 = 8 किंवा चला 4 × 2 लिहूया. 4 × 2 × 72π. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं θ1 समजून घेण्याचा प्रयत्न करा. या 2 ला हे 2 काय करा कॅन्सल. ω1² कॉमन काढून कॅन्सल करा म्हणजे ते 0च होऊन जाईल. म्हणजे माझ्याकडे इकडे उरलंय 1/4 हे मधले मायनस साईन. इथं वरती 3 × चला θ1 लिहितोय मी. हे 3 × θ1 ω² कॅन्सल केलं मी. हे 4 × 72π. आता हे मायनस इकडे आल्यावर प्लस होतील म्हणजे 3θ1 सॉरी इथं 4 आहे हा 4 × 72π दॅट इक्वल्स टू 1/4. या 4 ला हे 4 काय करा कॅन्सल. हे 72π वर जाऊ दे. मग θ 72π/3 म्हणजे 24π. अरे पण हे टोटल अँग्युलर डिस्प्लेसमेंट झाली. तुम्हाला थांबेपर्यंतच्या नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स काढायचे आहे ना. आता θ1 ला 2π न डिवाइड करा. मग 24π ला 2π न 2π ला कॅन्सल तर 12 येणार आहे. आता समजून घ्या या झेरॉक्समध्ये 140 न्यूमेरिकल्स आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ती ओपन करून डाउनलोड करून सोडवायला सुरुवात करा. सगळेच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. एक वेगळाच कॉन्फिडन्स येणार लक्षात घ्या आणि कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे आपल्याला जमणारच हा कॉन्फिडन्स ठेवा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. अजून टेक्स्टमध्ये जर बघितलं तुम्हाला ते पॉवरचा एक फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर चेंज इन कायनेटिक एनर्जी म्हणजेच वर्क डन तो एक फॉर्म्युला आहे तुमच्याकडं. म्हणजे फॉर्म्युलाची लिस्ट अजून वाढवा. सर्क्युलर मोशन आहे, ॲटम मॉलिक्युल्स न्यूक्लियर आहे, त्याच्यातले सगळे फॉर्म्युले आपण मिक्स करतो इथं लक्षात घ्या. मग अभ्यास चांगला करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.